घे रिलॅक्स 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 एकदम शरीर बघा शरीर आलो बघा घेऊन आले तर मला वाटतं मान तुटते नाही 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 मग एक सेकंद अशी चमक निघते कधी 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 हा. मग निघणार झाले ना ते रिलॅक्स ओके मग निघणार झाली झालं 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 रिलॅक्स रिलॅक्स काय तो घामाला म्हणजे चालता चालता म्हणजे इतकं आम्ही कधी रिलॅक्स रिलॅक्स सोडून दे नो टेन्शन टेन्शन नाही रिलॅक्स श्वास घ्या लंबा लंबा श्वास ओके आहे ना कुठून मोडले येतात का कुठं ते चिखले झालेलं आहे इकडे आहेत काय इकडचे इकडचे आहेत काय इकडचे या बाहेर नाही इकडे तिकडे आहेत ना मग ते इकडे तिकडे मोडू ना आपण ती बोट चालतात ते मुळले बोटं मुळले काय ते थोडस रिलॅक्स होऊन जाईल रिलॅक्स रिलॅक्स झालं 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 रिलॅक्स झालं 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 पगार पाय झालं श्वास घ्या का ओके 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 ठीक आहे ना रिलॅक्स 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 ओके ओके नाव काय सर तुमचं साहेबराव लक्ष्मण धोरण धोरण तुम्हाला इथं हे जे थेरपी आहे हो. कायरोप्रॅक्टर हे कोणाकडून माहीत पडलं हे आपले चोरे साहेब सुरे साहेब हा. अच्छा अच्छा आणि त्यांनी सांगितलं जवळजवळ 10-12 पेशंट मी नेले हो आणि जवळजवळ सर्वच बरे झाले बरं तर तुम्हाला कसं वाटते आता हे तुम्हाला समजा पहिल्या दिवशी कशी हालत होती तुमची ना आता कशी आहे हा, तुमची मला जवळजवळ म्हणजे 60-65% मला आराम आहे हा. आणि मला बरं वाटते बरं पण आज थोडा त्रास हो त्रास झाला थोडा त्रास झाला थोडा. म्हणजे एक्सरसाइज न केल्यामुळे एक्सरसाइज दररोज करत जा तुम्ही आता बरं काऊन की जेवढी एक्सरसाइज करसान तेवढं आपण कव्हर करू द्या हो चालेल ठीक आहे चालेल ना एक्सरसाइज करणं जरुरी आहे बरं ठीक आहे ना हं. तर आता या ट्रीटमेंटच्या बद्दल तुम्ही खुश आहात ना खुश आहे मी एकदम खुश आहात एकदम खुश आहे. लोकांना काय सांगू शकता लोकांना हे सांगू शकतो की म्हणजे तुम्ही एकदा अनुभव घ्या माझा अनुभव सांगतो मी तुम्हाला हो. मला चांगल्या प्रकारे फरक पडला जेवण वगैरे पहिले बसत मध्ये आता बसून जेवता का हा आता बसून जेवतो मी चला अगोदर पहिले खुर्चीवर जेवत होते का तुम्ही हा टेबल आहे तो टेबलवर जेवत होते. तो हलका टेबल नसते का आपला हो, हो, याचा हो. जो दोघे जण आम्ही बरोबर बसत असतो अच्छा तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे आता परवापासून खाली बसून मी जेवण करतो खाली बसून जेवण करा बिंदास हा खाली बसून जेवण करा हा संडासले पण कॉम्बोड संडासले न बसता खालच्या संडास जो बसतो की नाही आपण हा. त्याच्यावर बसायचं मस्त कुठे साहेब होते आम्ही ते खुर्ची आणलेली आहे लेडीज नाही ठीक आहे खुर्चीवर आपल्या बसून याच्यासाठी त्यासाठी- माझ्या मिसेससाठी हा ना, हा ना. तिला अजिबात जमत नाही हा आता पाहतो मी जमलं तर तिला घेऊन येईल एक दिवस मग काही हरकत नाही घेऊन येतो पॉईंट कोणते आहेत ते तर माहीत पडले हो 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 ठीक आहे, चालेल ठीक आहे, चालेल. चालेल तर ठीक आहे बरं पुण्याचे तुम्हाला शुभेच्छा नाही, तुमच्या मला- कार्यात भरभराटी हो आणि गजाननाच्या कृपेने तुमचं आरोग्य चांगलं राहो हीच गजानन महाराजच्या चरणी माझं प्रार्थना आरोग्य करतो. चांगलं यासाठी मला दुसऱ्याचं आरोग्य चांगलं नाही ठेवावं नाही नाही लागेल. चालेल चालेल काही हरकत नाही
माझी एकच इच्छा आहे की माझे सोडून गेले पाहिजे, बरोबर आहे. बस दुसरं काहीच नाही आहे. हाच आशीर्वाद असं पाहिजे. याच्यामध्ये हां